आपली मसाल्यातली वांगी बनवून तयार आहेत. मस्त ग्रेव्ही झाली. तर मी ही मसाला वांगी कशी बनवली, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी महिमा. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण मसाला वांगीची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथं काही वांगे घेतलेले आहेत. छोटी छोटी वांगी आहेत. आता मी एका टोपल्यामध्ये इथं पाणी टाकून घेतलं आणि त्या पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलं. असं पाण्यामध्ये मीठ टाकलं की आपली वांगी काळी पडत नाहीत, आहे तसा हिरवा रंग राहतो. तर इथं वांग्याचे काटे काढून घ्यायचे. अशा प्रकारे इथं वांग्याचे काटे काढून घेतले आणि त्याचं देठ कट करायचं आणि त्याला उभ्या 2 चीर द्यायच्या. म्हणजे आपला अशी चीर दिली की आपला मसाला वांग्याच्या आतपर्यंत जातो आणि वांगे खायला असे पानसट लागत नाहीत. इथं मी अशा प्रकारे एक वांग कट करून दाखवलेलं आहे. आता दुसरं पण कट करून दाखवते. अशा प्रकारे आणि व्यवस्थित बघायचं की आतमध्ये कीड लागलेली आहे का. इथं मी अशाच प्रकारे सगळे वांगे कट करून घेतले. आता मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेणार आहे. इथं मी आवश्यकतेनुसार तेल टाकलं. आता तेल छान गरम झालं की आपण त्यामध्ये वांगी टाकून घेणार आहेत. आपल्याला ही तेलामध्ये 5 मिनिट फ्राय करून घ्यायचे. अशा प्रकारे वांगे केल्यानं त्याची टेस्ट खूप छान होते. आता त्यावर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. इथं तुम्ही बघू शकता मी 5 मिनिट वाफेवर शिजू दिलं. जास्त पण शिजवायचं नाही, नाहीतर वांगे मऊ होतं. इथं तेलामध्ये तळून झाले. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता सर्व वांगी काढून झाली. तर त्यासाठी मी इथे एक टोमॅटो, कांदा, खोबरं आणि लसूण घेतलेला आहे. तर मी सर्वात पहिल्यांदा टोमॅटो कट करून घेते. त्याचे बारीक कट करून तुकडे करून घ्यायचे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून टोमॅटोची प्युरी करून घ्यायची. यामध्ये पाणी टाकण्याची गरज नाही. व्यवस्थित बारीक प्युरी झालेली आहे. आता एका वाटीमध्ये काढून घेऊ. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कांदा स्लाइस करून घेतलेला आहे. आता तो कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आणि खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे करून टाकायचे. लसूण, अद्रक, आता इथे त्याची पेस्ट करून घेतली. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. तर मी इथे काही खड्या मसाल्यांचा वापर करणार आहे.
तुमच्याकडे असेल तर तुम्ही जास्तही काही टाकू शकता, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. तर मी इथे दालचिनीचा तुकडा, तेजपत्ता टाकलेला आहे. आता त्यामध्ये आपण जी कांद्याची पेस्ट तयार करून घेतली होती ती टाकून घेऊ. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. व्यवस्थित परतून घ्यायचं. छान परतून झालं की त्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकायची. आता ती छान परतून घेऊ. आपल्या मसाल्यांना तेल सुटलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित परतलेले आहेत. तर त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा हळद, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाका, आणि थोडासा घरगुती काळा मसाला. आता छान मिक्स करून घेऊ. मिक्स करून घ्यायचं आणि याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे खमंग मसाला तळला जातो. आपला मसाला इथे छान परतून झालेला आहे. आता त्यामध्ये मी इथं गरम पाण्याचा वापर केलेला आहे. गरम पाण्याने चव बदलत नाही, आहे तशीच राहते. आणि थंड जर पाणी टाकलं तर त्याची तरी चांगली येत नाही. त्यामुळे मसाल्यांच्या भाज्यामध्ये नेहमी गरम पाणीच टाकायचं. इथे तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये रस्सा वाढवू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ, आणि इथे मी अर्धा चमचा कसुरी मेथी हातावर क्रश करून टाकते. नसेल तर कोथिंबीर टाकली तरी चालतं. मिक्स करून घेऊ. आता याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण जे तळलेले वांगे आहेत ते टाकून घेऊ. अशा प्रकारे भाजी बनवताना रश्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये नंतर वांगे टाकायचे, म्हणजे वांगे तुटत नाहीत. तर सर्व वांगे टाकून झाले. आता याला छान प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता तर्री किती छान आलेली आहे, कलर पण मस्त आलेला आहे. आता यावर झाकण ठेवून 5 मिनिट शिजू देऊ. आता याला जास्त शिजवायची गरज नाही. आपण वांगे फ्राय केले होते त्या वेळेसच अर्धे शिजून जातात. तर इथे मी एकदा बघते. तर आता इथे साधारण 1 चमचा शेंगदाण्याचा कूट आहे. यानं भाजी आणखीन घट्टसर होते. छान मिक्स करून घेतलं. आता त्यावर झाकण ठेवून आणखी शिजू देऊ. आता इथे वांगी चांगली शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता पहिल्यापेक्षा रस्सा पण कमी झालेला आहे. आता त्यावर कोथिंबीर टाकून घेऊ आणि एकदा मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता आपले वांगे मस्त घट्टसर ग्रेव्ही झालेली आहे, जास्त पातळ नाही, काही नाही. कलर पण मस्त आलेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असंच भेटू पुन्हा आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.